नमस्कार, माझं नाव संकेत रवींद्र इरागी। मी आपल्यासमोर माझी स्त्री ही कविता सादर करतो। सदैव आकांक्षांना ओठांच्या मध्ये दाबते स्त्री, सदैव आकांक्षांना ओठांच्या मध्ये दाबते स्त्री। दिवस रात्र क्षणाक्षणाला संसारासाठी राबते स्त्री। दुःख लपवून हळव्या हृदयाच्या पडद्यामागे, दुःख लपवून हळव्या हृदयाच्या पडद्यामागे निर्मळ आणि सोज्वळ हास्य हासते स्त्री। घरभर फिरते वारा होऊन चैतन्याचा, घरभर फिरते वारा होऊन चैतन्याचा। माया ममतेचा खरा उत्सव स्त्री। अनेक रूपांची प्रतिमा आहे ही मनोहर, अनेक रूपांची प्रतिमा आहे ही मनोहर। मुलगी पत्नी नणंद आई अशी अनेक नाती सांभाळते स्त्री। आजारी असताना सुद्धा इतरांची ती सेवा करते, आजारी असताना सुद्धा इतरांची ती सेवा करते। धीट कणखर जरी भासते पण कधी कुणाला कळते स्त्री। ज्योत होऊन जळते देते प्रकाश तेजस्वी सर्वांना, ज्योत होऊन जळते देते प्रकाश तेजस्वी सर्वांना। हट्ट पुरवते घरातल्यांचे, हट्ट पुरवते घरातल्यांचे। हौस आपली वाऱ्यावरती सोडते स्त्री। कामापुरती आदर तिचा केला जातो, कामापुरती आदर तिचा केला जातो। वस्तू सारखी बाजूला मग होते स्त्री, कामापुरती आदर तिचा केला जातो। वस्तू सारखी मग बाजूला होते स्त्री। अनेक डोळे सभोवताली फिरतात गहिरे, अनेक डोळे सभोवती फिरतात गहिरे। आजही कुठे मुक्त संपूर्ण हिंडते स्त्री। जुन्या रूढींची अदृश्य चौकट सभोवताली, जुन्या रूढींची अदृश्य चौकट सभोवताली। उंबरठ्याच्या आत आजही रेंगाळते स्त्री।